पाठवून दे. काय मीना, तू असा उदास का दिसतोयस? आणि ते अमरनाथ तिथं कशासाठी आले होते? अजितला नोकरीवर ठेवतो असं सांगायला. काय म्हणजे मी काही समजले नाही भैया. अगं अगं अजित घरी पोहोचण्यापूर्वीच त्याला नोकरी मिळाली. भल्या मोठ्या पगाराची. पगार असेल 1,00,000-1,50,000. दिमतीला एक कार आणि राहायला एक बंगला. भैया पण अजित याचा पूर्ण विचार करायला नको होता का? मीना, मीना, या जगात आपल्या सुखासाठी माणूस आयुष्यभर धडपडत असतो. जोपर्यंत त्याला ते मिळत नाही तोपर्यंत तो आपल्या मायेच्या माणसात अनिश्चितेने वागतो. आणि ते एकदा ते हस्तगत केल्यावर त्याचा संचार होतो स्वार्थाचा. माया ममतेचे रेशमी दाग तो दूर जुगारून देतो. कुणाचीही पर्वा न करता. भैया असं काय बोलतोस तू? हे माझ्या फळबळणाऱ्या हृदयाची व्यथा आहे मीना. आज त्याला वाचा फुटली. हे रक्ताश्रू आता थांबणार नाही मीना. हे रक्ताश्रू आता थांबणार नाही. आणि थांबायला माझा असा कुणीच उरला नाही या जगात. भैया अजित तिथे आल्यावर आपण त्याला समजावून सांगूया. नाही मीना, नाही मीना, त्याचा आता काहीच उपयोग होणार नाही. धनुष्यातून एकदा बाण सुटलाय. आता तो परत कधीच येणार नाही मीना. परत कधीच येणार नाही. मीना, मीना, तुला मी एवढंच सांगतोय की अजितने ही नोकरी करायला नको होती मीना. अजितने ही नोकरी करायला नको होती.
गंमत विचारशील तर तू अगदी ओल्ड झाला लागलीस बघ. अजित नाहीतर अमेरिकन मुलीला पहा, 40 जरी उलटली तरी 16 वर्षाच्या लग्नात वाटतात त्या. हाऊ स्मार्ट अँड ब्युटिफुल गर्ल्स दोज आर. पुरे व्हेरी इम्पॉर्टंट. सिस्टर, डू यू वॉन्ट? नो थँक्स, आय डोंट स्मोक. बाकी अमेरिकेत गेल्यापासून तुझ्यात बरंच फरक पडलाय रे. चालायचं त्याला कारण तिथलं अट्रॅक्टिव्ह पोझिशन. काय नाहीतर आमचा देश कितीतरी मागे आहे. हे शिकायला गेला होता स्वतः अमेरिकेला? एक्झॅक्टली. अगं इथं काय आहे, उच्च शिक्षण घ्यायचं म्हटलं तर परदेशात जावं लागतं. इथं जे शिक्षण मिळतं त्याचा काहीच उपयोग होत नाही. नाहीतर आज माझ्याकडे बघ तसा जिओलॉजिस्ट होऊन आले तर. ते दिसतंय ना तुझ्या पोशाखावरून, तुझ्या भाषणावरून. पण अजित, मला वाटतं तुझे वागण्याला भैया अजिबात आवडणार नाही. ही ऑफ दीज थिंग्स. अगं मी काय केलं आहे, माझ्या मनाला जे पडतं तसाच वागतोय मी. त्यात काय चुकलं माझं? तुझं काही चुकत नाही रे, पण तसं वागताना माणसाने ना दुसऱ्याच्या मनाचा थोडा तरी विचार करावा लागतो. तू फक्त ना तुझाच स्वार्थ पाहिलास. पण असं केलं तरी काय होईल? काहीच केलं नाहीस. अरे इतका पैसा खर्च करून आम्ही तुला अमेरिकेला पाठवला, शिक्षण दिलं, ते काय असंच? तुमच्या पैशाने मी शिक्षण घेतलेलं नाही, तर पार्ट टाइम नोकरी करून स्वतःच्या पायावर उभं राहिले मी. अजित, नाही तर काय, भैया पाठवीत येतात ते पैसे मला खर्चाला सुद्धा पुरत नव्हते. पण ते पाठवते ना, भैया स्वतः मिळवायचे रे ते पैसे. त्या पैशाचं फार मोठं होतं रे. त्याच्या घामानं बरबटलेला पैसा होता तो. त्याची किंमत फार बहुमोलाची होती रे. त्याची मला आधीपासूनच कल्पना होती. तुम्ही घाबरू नका, भैयाला म्हणावं पहिला पैशाचा हिशोब घे माझ्याकडे. अजित, पगार पडला की फेडीन मी ते कर्ज. कर्ज? लोन कर्जच ते म्हणजे? हे ना, ज्याचं त्याला वेळेवर दिलंच पाहिजे. मला ज्यावेळी कळत नव्हतं त्यावेळेला वाटायचं की भाऊ बहीण आप्त सोयरे ही सगळे आपलेच नाते आहेत. पण मोठा झाल्यावर या नात्याचा पुरता अर्थ कळून चुकलाय. अजित, लेट इट बी. पण इथं आल्याबरोबर तू त्याची जाणीव करून दिलीस त्याबद्दल फार फार आभार आहे मी. थँक्यू मीरा. अजित, माझ्या बोलण्याचा उद्देश फार निराळा होता. याचा अर्थ कळून चुकलाय मला. तुला अजून काहीच कळलं नाही अजित. तू येणार म्हणून भैयाला किती आनंद झाला होता, आणि त्याच आनंदाच्या भरात कुबड्याच्या आधारावर तो तुला आणण्यासाठी स्टेशनवर गेला होता. आमच्या कुणाची पर्वा न करता निघून गेला तो तुला आणण्यासाठी. अरे अजित, विचार कर, अशा वेळी त्या भैयाच्या मनाला काय वाटलं असेल? पण मला काय वाटतं याचा कोण विचार करा. मी तिकडे गेलो म्हणून तुम्हा सर्वांना वाईट वाटत ना, पण मी काही स्वखुशीने गेलो नव्हतो. भैयाला भेटून जायला होतं तू. हेच ते भैयाला काय भेटायचं होतं. खरं म्हणजे माझा उत्कर्ष तुम्हाला पाहत. अजित, असं कसं बोलतोयस तू? तुमच्याप्रमाणे मी मिळीत जीवन जगावं अशी तुझी आणि भैयाची इच्छा असेल, अजित, पण त्याला माझा नाइलाज आहे. तुमची आणि माझी मते भिन्न भिन्न आहेत. तुम्हाला ज्या स्वास्थ्य वाटत त्यात मला स्वास्थ्य वाटत. तुमची आणि माझी स्वप्ने फार फार निराळे आहेत, निराळे आहेत. अजित, तुझ्याविषयीची आमच्या अपेक्षा फार वेगळी होती रे. सगळ्यावर पाणी पडलं तुझ्या अशा बोलण्याला वागण्याला. अरे तू त्या अमरनाथकडे नोकरी पत्करलीस म्हणून भैयाला किती वाईट वाटलं माहिती आहे का तुला? म्हणूनच यात नवीन असं काय सांगितलं असतं. पण मी म्हणतो, अमरनाथकडे नोकरी करून भैयाचं कोणतं नुकसान होणार आहे? आता ते मी कसं सांगू? भैयाच्या मनातली गोष्ट मला कशी काय कळणार? आणि ती जाणून घ्यायची माझी इच्छा नाही आहे. तुम्हाला माझी अडचण वाटत असेल तर मी स्वतंत्र राहील, समजलीस? अजित, काय बोलतोस काय तू हे? आम्ही तुझे खुडीच नाहीत का रे? ते मला विचारण्यापेक्षा भैयाला जाऊन विचार. घरात पाऊल ठेवण्यापूर्वी उद्देशाचा बोधामृत पाहत असतो, आणि तेही भैयाच्या इच्छे खातर, होय ना? अजित, मला वाटतं भैयाला जर दुसरा पाय नसता. अजित, काय बोललास
कुणी वर काढलेलं मला अजिबात आवडणार नाही. सांगून ठेवते तुला. अरे अरे भैयाच्या त्यागाची किंमत तुझ्यासारख्या स्वातंत्र्य गमावून बसलेल्या हलकट माणसाला काय कळणार आहे रे? दुसऱ्याच्या भावना जाणून घ्यायला तसं शुद्ध मनच लागतं आपल्या जवळ. परदेशी लोकांच्या सहवासात राहून त्याचा उष्ट खाऊन बाटलेल्या तुझ्यासारख्या नालायकाला काय कळणार भैयाच्या त्यागाची किंमत? या तोंड सांभाळून बोल. भैयाच्या जीवावर इतकी मिजाज मारू नकोस, नाहीतर एक दिवस माझे पाय घरायला अशी हे लक्षात ठेव. हा अजय, ते विसर आता. तुझे पाय धरायची पाळी माझ्यावर येईल ना, ते भैयाच्या पायावर डोकं ठेवून जीव देईल. त्याचं तीर्थ पेल पायाचं, पण तुझ्या पायावर नाही. बरोबर. You are great, Didi. You are great. काय झालं सांग आता. काय सांगू, तुझ्या आणि भैयाच्या तपस्येचं फळ मिळालं आहे आज. म्हणजे मी आज MA च्या परीक्षेत पहिल्या वर्गात पास झालो. काय?
तू जाऊन भाईला देऊन ये ना. दीदी तू रडते आहे. कुठं काय नाही तर नाही रे. सुखाचे अश्रू आहेत ते. सुखाचं अश्रू झालं ना तर ते माणसाच्या डोळ्यावाटी पाझरत. तू खोटं बोलते आहेस दीदी. आनंदाच्याने सुखाचे अश्रू मला चांगलं करता येते. माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस तू. सांग दीदी तुला कोणी बोलला आहेस का इथं? नाही आला खरंच तू काय रे. मला कुणी काय बोला नाही. तू जा बघू भैयाला पेढा दे. नको मीच देते. आनंदा घराण्याचं नाव चांगलंच काढलं जा पोरा. ते कसं काय काका? तू म्हणे एमजीच्या पहिल्या वर्गात पास आलो. एमजीच्या नव्हे एमएच्या म्हणा एमएच्या. हो एमएच्या. मला म्हाताऱ्याला काय कळतंय त्यातलं. कळत नसेल तर आपण बोलावं तरी कशाला. आता हे दिवस तुमच्या हरिभजनात भजन करायचे आहे. कसलं हरिभजन घेऊन बसलाय तू आनंदा. पोटात पेटली हा आणि ती हरिभजनाने भिजणार आहे का रे ती. मग अशी उठाठेवी करू ती विजणार आहे का? अरे मी विजवायला नाही आलोय तर पेटवायला आलोय. 30 नंबर काका 30 नंबर जरा सांभाळून पेटवा. नाही तर या मिशाने तोड बाजेल तुमचं. तशी पाळी माझ्यावर कधीच येणार नाही आनंदा. बर अजित कुठं दिसत नाही तो. अजित भैया आला. अरे तो येऊन जुना सुद्धा झालाय आणि त्याची तुला अजूनही जाणीव झाली नाही. आश्चर्य आहे. आश्चर्याचे धक्के बसायला हे सत्ययुग नाही का? हे कलियुगातलं 20वा शतक आहे. म्हणून या कलियुगाचा पापाच असतो जास्तच माझा चालला आहे पोरा. ती पापी नाहीशी करायला जगातली सर्व म्हाताऱ्यांना आम्ही ठार मारणार आहोत. त्याशिवाय या धर्तीवरील पापाच्या या बोजा कमी होणार नाही. अरे म्हाताऱ्याने कसली पाप केली आहेत रे. हा? खरी पाप ती तुम्ही तुमचीच पिढी करीत आहेत. कळलं का? हा? ते तुमच्यापेक्षा ते स्वर्गातील चंद्रगुप्ताला माहित असेल. हॅलो अजित भैया कसं काय? ठीक आहे ना? रिझल्ट आणायला गेलो होतो. एमएच्या परीक्षेत पहिल्या वर्गात पास झाले मी. ह्याला ओळखलं नाहीस तू? हे आमच्या शेजारचे बाळू काका. आता कसा ओळखायला तो. लहानपणी माझ्या मिशा वडायचा ते विशाला वाटतात तो. तुम्हाला ओळखलं नाही. रिअली सॉरी. अरे तुझं हे सॉरी तरी मला काहीच कळत नाही. आमच्या मराठी भाषेत बोल की मग समजेल मला. मग काय काका काकी बरे आहे ना? छे तिला काय होतोय. दिवसेदिवस ती तरुण होत चालली आहे. आणि काका पोचले आहे कैलासावर. पण काका तुम्ही घाबरू नका.
इतक्या लवकर आम्ही तुम्हाला स्वर्गाचं तिकीट काढून देणार नाही. कारण तुमची अजून कामे भरपूर आहे तिथं. अरे बरं तू काय मला स्वर्गात पाठवणार आहेस रे? तुझ्या मुलाच्या बारशाचा जेवल्याशिवाय मी थोडंच स्वर्गात जाणार आहे. काही म्हणाची नाव काढलाच पोरा आई वडिलांचं. त्यांची ती पुण्याही मोठी होती म्हणून एवढं शिक्षण घेऊ शकलोस तू. या तुमच्या मताशी मी सहमत नाही काका. अहो मी एवढा शिकलोय तर स्वतःच्या कर्तृत्वावर. चुकतो आहेस तू बेट्या. दिदी आणि भैया होता म्हणून एवढा मोठा झालास तू. नाहीतर काय मी मेलो असतो. तसं नाही भैया. मला म्हणायचं होतं की मला काही समजलं नाही. तू काय सांगणार आहेस ते ठाऊक आहे मला. घरात पाऊल शिवल्यापासून ते ऐकून ऐकून कान किटले आहेत माझे. जा आज जा. तू तरी माझ्या डोक्यावर पडतो. जा. काय झालं जी? तुला कोणी वाईट